मित्रांनो, रोजच्या डिशपेक्षा आज जरा काहीतरी वेगळं करण्याचं डोक्यात आलं आहे, म्हणून मी बनवतोय मोहम्मरा. आधी जसं आपण भरताचं वांग भाजून घेतो तशी ढोबळी मिरची छान पद्धतीने अशी मस्त भाजून घ्यायची सगळीकडून. बस, ही आहे एक टर्किश डिश. त्याच्यासाठी आपण घेतले लाल तिखट, जिरं पावडर, मीठ, अक्रोड, काही बदाम, लसूण आणि हे आहे ब्रेड क्रम्स. आपण हे सगळं माझ्या चिंटूशा मिक्सरमध्ये फिरवून काढायचं. आता मिरची छान भाजली गेलेली आहे, तिला आपण सोलायचं आहे. जसं आपण वांग्याचं भरीत करतोय ना, खूप काही तसंच आहे हे. मिरची सोललेली आहे. जरा जे साहेब जागा द्या. मिरची सोलून झालेली आहे. हे मिक्सरमधनं ग्राइंड झालेलं आहे. आता आपण सोललेली मिरची ह्याच्यात घालणार आहोत आणि मग आपल्याला ते फिरून काढायचं आहे. मिरची थोडी जास्त आहे. मला जरा शंकाच येते की आमच्या चिंटूच्या मिक्सरमध्ये बसणार की नाही. कट. आता आपण ह्याच्यात घालणार आहे थोडासा लिंबाचा रस. अरे तुम्ही दोघं काय करताय रे मध्ये मध्ये. आणि पाणी याच्यात बिलकुल घालत नाही. त्याच्यात घालणार आहे थोडं ऑलिव्ह ऑइल. थोडंच घालायचं आहे. बस. कारण ऑलिव्ह ऑइलने त्याला एक वेगळी चव येणार आहे म्हणून. आता हे सगळं मी मिक्सरमधनं काढणार. हे मिक्सरमधनं काढून झालं की आपलं टर्किश डिप तयार होईल. आपलं डिप तयार झालेलं आहे. अभी मजा आएगा ना. वासच इतका सुंदर आहे की डिश काय असेल. वा. अशा पद्धतीने आपलं डीप तयार झालेलं आहे. आणि डीप ॲक्च्युली लोक वेफर्स किंवा काही ना काही तोंडी लावायला खातात, पण मी असं मस्त ब्रेडला लावतो आणि खातो. मला ब्रेडला लावून खायला जास्त आवडतं. ट्रेन स्टेशनला उतरलं तुम्हाला आता अंदाज येईल मी कुठं जातो.
हो हो. आता आपण चाललो आहे खामाकुरामध्ये दाई बुत्सू बघायला, म्हणजे द ग्रेट बुद्धा बघायला. चला, इथले रस्ते बघा कसले क्लीन. या रस्त्यांवरनं चालताना इतकं मला भारी वाटत होतं की काय सांगू. इथं वेगवेगळी दुकानं आणि वेगवेगळ्या गोष्टी बघून मला खूप मजा येते. असं मला वाटतं की तुम्हाला पण तेवढीच येत असेल. मला कमेंट सेक्शनमध्ये या सगळ्या गोष्टी सांगा बरं का मित्रांनो. समोर जे गेट दिसतं आहे हे या मंदिराचा एंट्रन्स आहे आणि दोन बाजूला ज्या मोठ्या मूर्त्या दिसत आहेत त्याला देवा किंग प्रोटेक्टर असं म्हणतात. हा शब्द आपल्या संस्कृतीतनं ह्या लोकांनी घेतलेला आहे. म्हणजे जेव्हा जपान आणि चीनमध्ये बौद्ध संस्कृती वाढली तेव्हा हा शब्द त्यांनी तसाच्या तसा अडॉप्ट केला. इथनं थोडंसं पुढं चालत गेलं की तिकीट झालं. हे तिकीट काढलेलं आहे आणि आता मंदिराच्या अजून आत चाललेलं आहे. समोर जे दिसतं आहे तिथं हात धुवून चूळ भरली जाते. सध्या करोना चालले असल्यामुळे इथं चूळ भरण्यास बंदी आहे. हां, पण सगळे हात धुत आहेत ते बघून आता मी पण हात धुणार आहे. हात धुतल्यानंतर असं वाटतं आहे की फ्रीजच्या थंड पाण्याने हात धुत आहे. इथं साधं पाणी पण इतकं गार असतं मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. हळूहळू पुढे जाताना तुम्हाला बुद्धाची प्रतिमा दिसायला लागते. जवळ गेल्यावर कळतं की बापरे, ही मूर्ती किती उंच आहे. लोकांची खूप गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळं प्रत्येकजण आपल्या फॅमिलीला घेऊन दर्शनाला आलेलं दिसतं. वेगवेगळ्या गोष्टी इथं मला पाहायला मिळत आहेत आणि त्याच गोष्टी मी तुम्हालाही दाखवतो. ज्याप्रमाणे आपण आपल्या देवासमोर उदबत्ती लावतो तसंच काहीतरी हे पण आहे. इथं 100 यांना उदबत्त्यांचा एक गुच्छ मिळतो आणि जवळच स्टोव आहे. तिथं तो पेटवला जातो आणि आतमध्ये तो खोचून उदबत्ती देवापुढं लावली जाते. त्यानंतर इथं ते प्रार्थना करतात. तुम्ही बघू शकतात की कशा पद्धतीने या उदबत्त्या खोचल्या आहेत आणि आत्ता या आजी प्रयत्न करत आहेत पूर्णपणे ती खोचून आत जावी म्हणून. मित्रांनो, मला शब्दात मांडता येत नाही आहे. जेवढी ही मूर्ती व्हिडिओमध्ये छान दिसते ना, त्याच्या कैक पटीने डोळ्यालाही छान दिसते. ही मूर्ती ब्रॉन्झची आहे. तांबे व कथील यांच्या मिश्र धातूला ब्रॉन्झ असे म्हणतात. या मूर्तीला घेऊन बऱ्याच कथाकथित मी ऐकलेल्या. त्यापैकी एक असं की दुसऱ्या महायुद्धामध्ये धातूचा साठा करायचा होता आणि तो धातूचा साठा शत्रूच्या नजरेत येऊ नये म्हणून या मूर्तीची घडण झालेली आहे. ही मूर्ती 43.8 फुटाची आहे आणि तसंच हिचं वजन 100 टन आहे. आणि तुम्ही बघू शकता मूर्तीची किती सुरेख पद्धतीने घडवण्यात आली आहे. ही मूर्ती आतून पोकळ आहे आणि पूर्वी या मूर्तीला आतून बघण्यास परवानगी होती, आता नाही. मूर्तीला जेव्हा फिरून बघत होतो मागून बघताना माझ्या डोक्यात एक प्रश्न पडला. मित्रांनो,
बहुतेक असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही जी ग्रेट बुद्धाची मूर्ती आहे ना, त्याच्या ह्या सँडल्स आहेत. हे समोर जे दिसतंय हे आहे सोव्हिनियर, म्हणजे आठवण भेट. या मिठायांवर ग्रेट बुद्धांची प्रतिमा छापली गेली आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या बिस्किटं, कुकीज आणि लॉलीपॉप्स दिसत आहेत. मला अशा काही छान छान गोष्टी दिसल्या ना मित्रांनो, राहवलं जात नाही आहे. असं हळूहळू ना मी खादाड बनणार आहे. असे सारखं डोळ्यापुढे येतं ना, मग राहवलं नाही जात. शेवटी हे इतकं सारं बघून मी पण काही गोष्टी विकत घेतल्या. मोह आवरला गेला नाही मला. कामाकुला ग्रेट बुद्धा टेम्पलच्या इथं मी आलो आणि इथं घेतले मी मिल्क कुकी आणि आता त्या मिल्क कुकी मी खाणार. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मला मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये. आणि पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्या PCMCच्या मयुरेश महाजन बरोबर. शुभरात्री.